नमस्कार मित्रांनो, पुन्हा सहर्ष स्वागत करतो माझ्या एक नवीन ब्लॉगमध्ये। आज आपल्यासोबत आहे ग्रीक कंपनीचे हँडल बार। आपल्या एक युनिकॉर्न बाईकसाठी एक नवीन ॲक्सेसरीज ॲड ऑन झालेले आहे। आज आपण ते अनबॉक्सिंग करूया, आपल्या बाईकवर इन्स्टॉल करूया आणि स्टॅबिलिटी चेक करूया कशी आहे। चला तर मित्रांनो, इन्स्टॉलेशनची प्रोसेस आपण सुरू करूया। पहिला आपण बघूया प्रोडक्ट कसं आहे। आपला प्रोडक्ट क्लिप्स वगैरे आहेत। चांगल्या क्वालिटीचं आहे, हेवी आहे, बिल्ड क्वालिटी चांगली वाटते। अशा प्रकारे आहे। दोन प्रकारचे क्लिप्स दिलेत आणि वायसर वगैरे आहेत। आपल्याला हे लागणार आहे। चला तर मी कॅमेरा माउंट केलेला आहे। आता पहिला फक्त कॅमेरा माउंट करून एक शॉट घेऊन बघूया कशा प्रकारे शॉट्स येतात ते। चला तर मित्रांनो, आता मी सेल्फी स्टिक लावलेले आहे कॅमेऱ्याला आणि हँडल बारला माउंट केलेला आहे। आता बघूया याचे स्केच कसे आहे। तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कळवा।
सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, असंच मला सपोर्ट द्या. परत भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. थँक्यू.